भुईबावडा घाटाची दुरावस्था असेल, हे सगळे प्रश्न या तालुक्यातले महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांकडे ज्यांना ही जबाबदारी जनतेने दिलेली होती लोकसेवेची, लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची, ते आमदार या ठिकाणी त्या ठिकाणी त्याला न्याय देऊ शकलेले नाहीत आणि म्हणून त्यांनी खरं तर जनतेकडे मत मागण्यापेक्षा त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा स्वतःचा राजीनामा द्यावा आणि या म्हणजे ज्या पद्धतीनं ते याचं राजकारण करतायत, म्हणजे विकास काम करायचं नाही, लोकांचे प्रश्न सोडवायचे नाही आणि लोकांना त्या ठिकाणी आर्थिक अडचणीमध्ये त्या ठिकाणी टाकण्याचं काम त्या नितेश राणे आमदारांनी केलेलं आहे. दुसरीकडे वैभववाडी नगरपालिका, नगरपंचायत, सातत्यानं या नगरपंचायतीमध्ये सत्तेमध्ये ही सत्ता कशी त्या ठिकाणी मिळेल, कसे त्या ठिकाणी लोकांची इतर पक्षाचे नगरसेवक फोडता येतील आणि सत्ता त्या ठिकाणी कशी मिळवायचा हा प्रयत्न त्या ठिकाणी केला. पण आज जी काही सगळी कामं या वैभववाडी शहरातली आहेत, ही सगळी कामं निकृष्ट दर्जा आहे या कामांचा, भ्रष्टाचार याच्यामध्ये आहे. मग त्या ठिकाणी गटारांची जी सगळी गटर आहेत या शहरातली, या गटारांची दुरावस्था आहे. स्वच्छतागृह जी आहे वैभववाडी शहरातली, ही स्वच्छतागृह त्या ठिकाणी मोतारी जे काही सार्वजनिक शौचालय आहे, ही सगळी त्या ठिकाणी बंद स्थितीमध्ये आहे. आणि शहरातला जो पाण्याचा प्रश्न आहे जो गंभीर आहे, हा पाण्याचा प्रश्न सुद्धा आजही त्या ठिकाणी कितीतरी वर्ष यांच्याकडे सत्ता आहे, पण हा पाण्याचा प्रश्न आजही त्या ठिकाणी अनुत्तरित आहे, प्रश्न सुटलेला नाही. आणि मग याला जबाबदार कोण? सातत्यानं निवडणुका आल्या की घोषणा करायच्या, मग त्या ठिकाणी ते महाराणा प्रतापांचं स्मारक असेल, विजय साळसकरांचं स्मारक असेल किंवा इथली पंचायत समितीची इमारत असेल, या सगळ्या त्या ठिकाणी फक्त घोषणा करायच्या, पण त्या ठिकाणी कुठलीही गोष्ट पूर्णत्वास नेलेला नाही. या सगळ्यामधनं फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. खरं तर या सगळ्या सरकारनं आजपर्यंत कोणालाही त्या ठिकाणी न्याय दिलेला नाही. आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आरक्षणासाठी आंदोलन करतो, पण त्या मराठा समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं नाही. ओबीसी समाज अशाच पद्धतीने आंदोलन करतोय, तोही समाज त्या ठिकाणी त्याला सुद्धा त्या ठिकाणी आरक्षण मिळालेलं नाही. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालेलं नाही, धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही. कुठलाही समाज हा जो काय या महाराष्ट्रातला आहे, हा कुठलाही समाज या सरकारवर समाधानी नाहीये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.